रिॲक्शन पेअर. लेट अस टेक लाईक दिस. बघा मी ॲक्शन काढले आधी. कशाची ॲक्शन आहे ही? दिस इज अ ॲक्शन. त्याला आपण नाव काही द्या. लेट अस कॉल इट आर, बट दिस इज अ ॲक्शन. कोणाची ॲक्शन? ह्या ब्लॉकनी सरफेसवर केलेली ॲक्शन. सो इट ऑफर्स equal and opposite reaction. It offers equal and opposite reaction. Okay, equal and opposite reaction. This is equal and opposite reaction. बघा आता इथे फक्त स्मूथ सरफेस होती, तर आपण ऍक्शन काढलं, रिॲक्शन काढलं, वेट काढलं. मे बी येस देर आर फोर्स, बट दिस इज अ फ्री बॉडी डायग्राम ऑफ दिस पर्टिक्युलर स्मूथ सरफेस अँड दिस इज अ रिॲक्शन. जर विचार केला, थोडासा विचार केला, इथे वेट mg दिसते. पण बघा आता रफ सरफेसनी काय फरक पडतो. जर सरफेस रफ आहे, बघा नुसत्या रफ सरफेसवर बॉडी ठेवली तर दिस इज जस्ट लाईक अ स्मूथ सरफेस रेस्टिंग ऑन. बट रफ सरफेसवर बॉडी आपण प्लेस केली आणि आपण त्या बॉडीला मूव्ह करण्याचा प्रयत्न केला, डिस्प्लेस करण्याचा प्रयत्न केला, देन देअर विल बी अ अपोजिंग फोर्स डेव्हलप अँड दॅट पर्टिक्युलर फोर्स इज अ फ्रिक्शन. बघा आता याचं एक लॉजिक कसं समजून घेऊयात. जनरली काय होतं माहिती आहे का, सरफेस रफचा अर्थ काय? हे बघा स्मूथ सरफेस आपण काय इमॅजिन करू, देर इज अ टू सरफेसेस. सपोज ही दोन सरफेस आहेत अँड दे आर स्मूथ. तर हे अगदी याच्यामध्ये कुठलंही डिस्टर्बन्स नाही आहे. पण तुम्ही जर रफ सरफेसचा विचार केला तर हा ब्लॉकचा बघा मी थोडीशी रफनेस काय करतो, आपण विचार करू की अंडर मायक्रोस्कोप आपण बघितले ही रफनेस आहे आणि या खालच्या सरफेसची रफनेस बघा, याची जी इंटरलॉकिंग आहे अशी बघा, इथे इंटरलॉकिंग व्हायला लागली आहे बघा. म्हणजे याचा अर्थ काय होईल, थोडंसं लॉजिकली विचार करा. तसं हे जुनं कन्सेप्शन आहे की देर विल बी इंटरलॉकिंग. आणि आजकाल म्हणजे रिसेंट सर्च काय म्हणतो की देर विल बी अ इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू सरफेसेस. बघा पुढे येणार आहे तुम्हाला ॲडेसिव्ह फोर्स अँड कोहेसिव्ह फोर्स. कोहेसिव्ह फोर्स इज अ इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन molecules of same substance, means liquid to liquid, solid to solid, gas to gas, etc. And adhesive force is a intermolecular force of attraction between different substances like a liquid, yes, solid, gas, etc. पण आता त्याच्या खोलात आपण जाऊ नये, बिकॉज आवर कॉन्सन्ट्रेशन शुड बी ऑन फ्रिक्शन अँड दिस पर्टिक्युलर फ्री बॉडी डायग्राम. इथे काय होतंय, जेव्हा मी या बॉडीला बघा फोर्स पी अप्लाय करतो, जेव्हा मी ह्या बॉडीला फोर्स पी अप्लाय करतो, हा फोर्स पी अप्लाय करतो, त्यावेळी काय होते, आपण इकडं फोर्स पी अप्लाय करतोय ना, त्याच वेळी इकडून हा जो रफनेस आहे सरफेसची त्याला तो अपोज करतो. सो दिस पेअर ऑफ फोर्सेस. सो यू कॅन कॉल इट ॲक्शन, अँड दिस विल बी अ रिॲक्शन. यू कॅन कॉल इट ॲक्शन अँड रिॲक्शन पेअर. इफ यू फोर्स पी अप्लाय केलाय, बघा फोर्स पी अप्लाय केलाय, आय वॉन्ट टू अगेन बघा याच्यात जायची गरज नाही. पण दिस इज ॲक्शन रिॲक्शन पेअर. किंवा असं म्हणा, जे काही तुमचं मोशन होणार होतं त्याला ते अपोज करणारा एक फोर्स तिथे डेव्हलप होईल. अँड ॲट दॅट पॉइंट दॅट फोर्स इज नथिंग बट अपोजिंग द पर्टिक्युलर मोशन. बघा आता या ब्लॉकचं मोशन कुठे आहे मला सांगा, या ब्लॉकचं मोशन या डायरेक्शनमध्ये आहे. तर आपल्याला फ्रिक्शन फोर्स ऑफर होईल इकडून. कुणाकडनं? हे बघा ही जी दिसते तुम्हाला, ही रिॲक्शन तुम्हाला ऑफर होईल आणि ती आपण काढतो. आणि ही जी आहे पर्टिक्युलरली आपण जेव्हा हे ॲक्शन करू, ब्लॉकला इकडे मूव्ह होतो म्हणजे काय, आपण इकडे काय करतो, ही अशी ॲक्शन करतो आणि अपोजिट डायरेक्शनमध्ये आपल्याला काय मिळतं, रिॲक्शन मिळतं. अपोजिट डायरेक्शनमध्ये आपल्याला ही रिॲक्शन मिळते आणि आपण ह्याला म्हणतो फ्रिक्शनल फोर्स. याला आपण काय म्हणतो, फ्रिक्शनल फोर्स. बघा आता मी फ्री बॉडी डायग्राममध्ये काढतो म्हणजे डिफरन्स लक्षात येईल. दिस इज अ बॉडी, ओके, जस्ट अवॉइडिंग बघा, दिस इज अ ब्लॉक, गिवन ब्लॉक, ओके, दिस इज अ गिवन ब्लॉक ऑफ गिवन वेट, मास एक्सेट्रा. आणि ही बघा सरफेस. ओके, बघा फ्री बॉडी आपण काढायला सुरुवात करतोय. दिस फोर्स पर्टिक्युलरली हॅव्हिंग गिवन फोर्स पी हिअर, ओके, दिस इज एक्स अँड वाय वॉट एव्हर. सो दिस इज वेट इज इक्वल टू अगेन mg. बघा ही नॉर्मल रिॲक्शन तर आहेच आहे ॲज युजल. देर इज नो एनी डिफरन्स फॉर दिस नॉर्मल रिॲक्शन, आर इज देअर. आणि ही बघा अपोजिट रिॲक्शन. आता एक नवीन फोर्स आपला डेव्हलप होणार आहे या मोशनच्या. बघा मोशनची ही डायरेक्शन आहे,
याला अपोज करणारा एक फोर्स डेव्हलप होणार आहे आणि तो फोर्स म्हणजे फ्रिक्शनल फोर्स. ओके, आपल्याला एफ म्हणूया त्याला, फ्रिक्शनल फोर्स. आणि बघा त्याच्या अगेन्स्ट खरं तर इथं ऍक्शन झाली आहे. दिस इज अ ऍक्शन, दिस इज अ ऍक्शन अँड दिस इज अ रिॲक्शन. दिस इज अ रिॲक्शन. जस्ट लाईक अ नॉर्मल रिॲक्शन इज अ ऍक्शन. दिस इज ऍक्शन, दिस इज अ नॉर्मल रिॲक्शन अँड दिस इज बघा ऍक्शन. मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं, हे बघा इथे जेव्हा आपण फोर्स पी अप्लाय करतो ह्या बॉडीवरती तेव्हा इथे ऍक्शन अशी क्रिएट झालेली आहे आणि या ऍक्शनला अपोज करणारा फोर्स जो आहे तो रिॲक्शन डेव्हलप झाला आणि तो फोर्स तुम्ही इथे काढलाय. बघा हा फोर्स तुम्ही इथे काढलाय. दिस फोर्स वी हॅव ड्रॉन हिअर रिॲक्शन. म्हणजे बघा फरक लक्षात घ्या, जेव्हा सरफेस स्मूथ आहे तेव्हा इथे दोन फोर्सेस दिसत आहेत तुम्हाला, ऍक्शन अँड रिॲक्शन देअर. जेव्हा सरफेस रफ आहे तेव्हा बघा हे ऍक्शन पेअर दिसत आहेत आणि रिॲक्शन पेअर दिसत आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आला बघा, याचा अर्थ असा आहे की ह्या फोर्सला मी जर बाजूला काढलं, बघा जस्ट सी केअरफुली, बघा हा फोर्स मी काढला एफ आणि हा फोर्स काढला मी नॉर्मल रिॲक्शन, नॉर्मल रिॲक्शन, then this will be a resultant of these two and that is called a resultant. That is called a resultant. Okay. This is a resultant and similarly if you draw like this, बघा हे नॉर्मल ऍक्शन आणि ही त्याची रिॲक्शन, हे पण एफ आहे, हे पण आर आहे, दिस इज ऑल्सो आर अँड दिस विल बी ऍक्शन रिझल्टंट. ऍक्शन रिझल्टंट बघा, ऍक्शन रिझल्टंट, this is reaction resultant and that is given by, बघा आपण काढूयात त्याला. बघा ही रिझल्टंट कशी काढणार तुम्ही, अगदी सोपं आहे ना. ही रिझल्टंट कशी काढणार आपण, आर ई स्क्वेअर इज इक्वल टू एफ स्क्वेअर प्लस दिस नॉर्मल रिएक्शन स्क्वेअर और आर ई इज इक्वल टू अंडर रूट ऑफ एफ स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर. सो दिस गिव्स अ रिझल्टंट रिॲक्शन. कोणत्या केसमध्ये, जेव्हा सरफेस रफ नाही तेव्हा तुम्हाला हा रिझल्टंट मिळणार आहे ॲज अ रिॲक्शन फ्रॉम द वॉल टू द ब्लॉक. दॅट विल बी अ रिझल्टंट ऑफ दीज टू, दॅट इज एफ स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर. मग आता थोडंसं उलटं जाऊ आपण. तुम्हाला विचारलं की इथं रिझल्टंट काय येतो, तर मी काय लिहिणार बघा बरं, आर ई स्क्वेअर इज इक्वल टू आर स्क्वेअर प्लस 0. देर इज नो फ्रिक्शनल फोर्स. म्हणजे इथं सिम्पल आहे ना, आर इज इक्वल टू काय इथं मग आर आहे. म्हणजे याचा अर्थ कन्क्लुजन, नोट डाऊन दिस कन्क्लुजन, वेन सरफेस इज स्मूथ देर इज ओनली वन रिॲक्शन offered from surface to the block, to the body, to the object, etc. So RE becomes their R. But in case of surface roughness, and if you apply force, remember this is very underline this sentence. If you apply force P, there will be a opposing force, opposing component. You must say opposing component for frictional force develop, opposite to motion. And there is as usual normal reaction. So in that case, if you were asked about the reaction, that reaction will be a resultant of F square and R square. बघा स्मूथ सरफेस असेल, अगदी स्पष्ट लक्षात ठेवा, स्मूथ सरफेस असेल तर तिथे एकच कंपोनेंट असेल, दॅट इज अ नॉर्मल रिॲक्शन. देर विल बी नो फ्रिक्शनल फोर्स. सो रिझल्टंट रिॲक्शन बिकम्स directly equal to normal reaction. But in case of rough surface, yes, there are two components. One is along the surface, other is perpendicular to surface, and resultant are equal to root frictional force square plus normal reaction square. That gives a resultant to you. That gives a resultant to you. R equal to root F square plus R square. So this is a difference. This is a transition from smooth surface to smooth surface to rough surface. This is a transition from equilibrium condition under smooth surface to the equilibrium condition under rough surface, and that is a concept of friction. So remember about friction. The frictional force is a one of component of resultant reaction offered from surface to the object, and that frictional force is always opposite to tendency of motion. I am saying tendency of motion. Okay, under static condition opposing tendency of motion, in dynamic condition directly opposite to pure motion. Okay, let us see. आपण बघूयात त्याला. पण लक्षात ठेवा, फ्रिक्शनल फोर्स हा नेहमी ज्या डायरेक्शन तुम्ही मोशन कराल त्याच्या अपोजिट असेल आणि तो फोर्स नेहमी टँजेन्शियल असेल सरफेसला. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कोणी विचारलं की फ्रिक्शनल फोर्समध्ये आणि नॉर्मल रिॲक्शनमध्ये किती अँगल असेल, तर आन्सर विल बी 90 डिग्री.
See this 90 degree here, this is 90 degree, and resultant reaction is nothing but resultant of this F and R. So this is how a friction is different from a smooth equilibrium condition. आता आपण थोड्याशा अजून डीप मध्ये जाऊयात फ्रिक्शनच्या. बघा या 4 फिगर्स आहेत, त्या तुम्हाला कन्सेप्टच्या सगळ्या फ्रिक्शनच्या कन्सेप्ट जे आहेत ते एकदम क्लिअर करतील. बघा आपण थोडंसं विचार करूयात वन बाय वन. सो आय हॅव ड्रॉन फॉर यू दिस फिगर्स. बघा पहिली कंडिशन जे दिसते तुम्हाला, बघा अगदी साधा विचार करा, अगदी सोपं विचार करा. पहिली कंडिशन काय दिसते तुम्हाला की कुठेही इथं अप्लाइड फोर्स दिसतोय का तुम्हाला? बघा इथे कुठेही अप्लाइड फोर्स नाही, पण लक्षात ठेवा या सगळ्या ज्या सरफेस आहेत त्या मी रफ घेतल्यात. आपण ह्या रफ सरफेस घेतल्यात. सगळ्या सरफेस कशा आहेत? रफ आहेत. दिस सरफेस इज ऑल्सो rough surface. This is also a rough surface everywhere. Okay, so this block has a weight W Newton. There is no any doubt. आणि तुम्हाला माहिती आहे this is a normal reaction. You know that normal reaction. So everywhere. बघा इथे कुठलाही फोर्स मी अप्लाय केला नाही. अप्लाइड फोर्स आपण अप्लाय केलेला नाहीये. अप्लाइड फोर्स अप्लाय जर आपण केला नाही तर देर विल बी नो फ्रिक्शन, नो चान्सेस ऑफ फ्रिक्शन. रिमेंबर, म्हणजे आपण जर एखाद्या बॉडीला मूव्ह करण्याचा किंवा डिस्प्लेस करण्याचा प्रयत्न करू त्याच वेळी एक अपोजिंग फोर्स डेव्हलप होईल, आणि जर आपण तो डिस्प्लेस करण्याचा प्रयत्नच केला नाही तर देर विल बी नो एनी चान्सेस ऑफ अपोजिंग फोर्स. मीन्स देर इज नो एनी फ्रिक्शन. सो फ्रिक्शन इज देअर फॉर कॉल्ड ऍडजस्टिंग फोर्स विथ द फोर्स पी अप्लाइड. म्हणून बघा या ग्राफमध्ये आपण ती कंडिशन आणि ह्या टेबलमध्ये ती कंडिशन बघूयात. बघा पहिली कंडिशन काय दिसते तुम्हाला? अप्लाइड फोर्स इज 0, फ्रिक्शनल फोर्स 0. सो इथे ग्राफ दिसतोय. अलॉंग एक्स ऍक्सिस फोर्स पी इज टेकन. Along y-axis, बघा along y-axis frictional force is taken. So if you call it condition number 1, so this is a condition number 1. बघा if force is not applied, no friction, no. So conclusion is no friction here. बघा पुढे काय केलंय आपण? P ची थोडीशी व्हॅल्यू आपण इन्क्रीज केली आहे. P ची स्लाइटली 0 पेक्षा व्हॅल्यू इन्क्रीज केली, याचा अर्थ P आपण अप्लाय करायला सुरुवात केलेली आहे. आणि जर आपण पी अप्लाय करायला सुरुवात केली तर अपोजिंग फोर्स ऑल्सो डेव्हलप. बघा मी थोडेसे आरो मोठे करतो. बघा हा फोर्स पी विच इज ग्रेटर दॅन 0. सो दिस फोर्स इज देअर, फ्रिक्शनल फोर्स इज देअर विच इज अपोजिंग फोर्स. तर म्हणजे थोडासा आपण फोर्स वाढवलाय तर फ्रिक्शनल फोर्स डेव्हलप व्हायला सुरू होईल. पण बघा ही एक इन बिटवीन कंडिशन आहे. ही एक इमॅजिनरी कंडिशन आहे जी आपल्याला दिसणार नाही पण ती असणार आहे, नक्की लक्षात घ्या. ओके, सो दिस फोर्स, मी आता बघा काय म्हणतो, हा फोर्स जो ग्रेटर दॅन 0 अप्लाय केलाय दिस इज नॉट सफिशियंट फोर्स. म्हणजे हा पुरेसा फोर्स नाहीये जो या बॉडीला मूव्ह करेल, पण तो ग्रेटर दॅन 0 नक्की असेल. मग जसा हा फोर्स वाढेल, म्हणजे बघा ही कंडिशन इन बिटवीन कंडिशन आहे. बघा मी इथे म्हणतो ही पण कंडिशन नंबर 2 आहे, ही पण कंडिशन नंबर 2 आहे, ही पण कंडिशन नंबर 2 आहे, ही पण कंडिशन नंबर 2 आहे. दिस ऑल कंडिशन नंबर 2s. ओके, म्हणजे when p greater than 0, value of f is also greater than 0 but less than f max. आता ही f max काय भानगड आहे बघा, आपण बघूयात. सो कंडिशन बघा इथे काय दिसते? फोर्स तुम्ही वाढवला, बघा फोर्स वाढवला, फ्रिक्शन वाढलाय. अजून फोर्स p वाढवला, फ्रिक्शनल फोर्स वाढलाय. अजून फोर्स p वाढवला, फ्रिक्शनल फोर्स वाढला. बघा अजून तुम्ही ग्रॅज्युअली इन्क्रीज करत गेलो त्याला अशा वेगवेगळ्या स्टेप्समध्ये. सो फोर्स वाढलाय. पण एक पॉइंट असा येतो बघा, एक पॉइंट असा येतो, ही जी तिसरी कंडिशन आहे दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट कंडिशन. म्हणजे पी आपण वाढवतच नेतोय. पी इज ग्रेटर दॅन 0 अँड एफ रिचेस इट्स मॅक्सिमम व्हॅल्यू. म्हणजे अगदी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, इथे तुम्हाला फोर्स पी अप्लाय केला नाही तर फ्रिक्शन फोर्स डेव्हलप होत नाही, अपोज होणारच नाहीये. पण जेव्हा फोर्स पी तुम्ही वाढवत नेता थोडा थोडा, तो फ्रिक्शन फोर्स म्हणजे त्या बॉडीकडनं इंटरलॉकिंगकडनं तुम्हाला अपोजिशन व्हायला स्टार्ट होतं. पण हे अपोजिशनला एक लिमिट आहे, लक्षात ठेवा. लिमिट हा शब्द लिहून ठेवा. देर इज अ लिमिट फॉर फ्रिक्शनल फोर्स. म्हणजे ती ही लिमिट आहे. म्हणजे हा जो फ्रिक्शनल फोर्स आहे हा नेहमी तुम्हाला अनंत काळासाठी, यस फॉर इन्फिनिटी पिरियड हा अपोज करत नाही आपल्याला, तो एका व्हॅल्यू पर्यंत अपोज करतो. म्हणजे तुम्ही जर पी वाढवतच नेलात, बघा एक पॉइंट आलाय असा की इथं एफ ची व्हॅल्यू एफ मॅक्स आली. त्याच्यानंतर काय होते बघा, हा पॉइंट येतो, बघा हा पॉइंट आहे. जेव्हा आपण पी ची व्हॅल्यू वाढवत नेतोय तर असा एक पॉइंट येतो ज्यावेळी फ्रिक्शनल फोर्सची व्हॅल्यू मॅक्सिमम येते
आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पी फोर्स वाढवलात तर एफ मॅक्स रिड्युसेस अँड बॉडी गोज इन डायनामिक कंडिशन. दॅट इज जी गिवन बाय कंडिशन नंबर 4. मी पुन्हा एकदा सांगतो, लक्षात घ्या. आपण कंडिशन नुसार बघू आपण. चला, कंडिशन नंबर 1 मध्ये काय सांगा मला, पी किती आहे, 0 आहे. फ्रिक्शनल फोर्स किती, 0. बघा ओरिजिन अँड सी दिस टेबल. ओके. कंडिशन नंबर 2 काय बघा, यस पी वाढवलाय, फ्रिक्शन फोर्स वाढवलाय, पण देयर इज नो मोशन. स्टॅटिक कंडिशन आहे, मोशन नाहीये तिथं. पण हा फोर्स पी आपण ग्रॅज्युअली वाढवतोय. ग्रॅज्युअलीचा अर्थ काय, 1 न्यूटन, 2 न्यूटन, 3 न्यूटन, 4 न्यूटन या क्रमाने आपण तो फोर्स वाढवतोय. अँड अपोजिंग फोर्स त्यानुसार डेव्हलप होते. जसं तुम्ही बघतो बघा, ही स्ट्रेट लाईन काय इंडिकेट करते बघा ना, पी वाढलाय, एफ वाढलाय, पी वाढलाय, एफ वाढलाय, पी वाढलाय, एफ. या जी कंडिशन आहे दॅट इज गिव्हन बाय कंडिशन नंबर 2. त्या 2च्या वेगवेगळ्या स्टेप्स आपण बघतोय. ओके. सो देर इज अ नो मोशन. कन्क्लुजन प्रॅक्टिकली काय, नो मोशन. म्हणजे पीची व्हॅल्यू ही एवढी नाहीये की या बॉडीला मूव्ह करू शकेल, त्याच्यात कॅपॅसिटी नाहीये ती फोर्स. मग अजून पी आपण वाढवला तर एक बाउंड्री कंडिशन आली आपल्याला, पीची अशी व्हॅल्यू आली की आता हा जो पी आहे एक मिनिमम फोर्स म्हणून डेव्हलप झालाय, जो की काय करतो, याच्यानंतर थोडं जरी पी आपण वाढवला तर बॉडी ऍक्च्युअल मोशनमध्ये डिस्प्लेसमेंटमध्ये यायला सुरुवात होईल. पण तुम्ही म्हणाले इम्पेंडिंग मोशन का म्हणलं तुम्ही याला, येस, व्हेरी क्रुशियल पॉइंट, क्रुशियल क्वेश्चन, व्हेरी गुड क्वेश्चन. इम्पेंडिंग मोशन म्हणजे मोशन विच इज पेंडिंग, विच इज स्टॅटिक कंडिशन. म्हणजे बघा, एखाद्या दरीवरती आपण टोकावरती थांबलेलो आहे, दॅट इज अ इम्पेंडिंग मोशन. त्या दरीचे टोक म्हणजे इम्पेंडिंग मोशन. तिथून थोडा जरी धक्का दिला, आपण पुश केलं, तर तुम्ही काय होणार आहेत, दरीत पडणार आहेत. ओके. हा प्रयोग करायचा नाही घरी आपल्याला, पण बघा लक्षात घ्या. सो त्याच्यानंतर डायनामिक कंडिशन आहे, म्हणजे दरीचं जे टोक आहे, लास्ट पॉइंट आहे, दॅट इज अ स्टॅटिक condition. That is an extreme point of static condition. That is known as impending motion. That is a impending motion, the motion which is pending. मग तुम्हाला मी साधा प्रश्न विचारतो, केस 1 मध्ये बॉडी मुवमेंट मध्ये आहे, स्टॅटिक आहे की कायनेटिक आहे, स्टॅटिक. मोशन नंबर कंडिशन नंबर 2 मध्ये बॉडी मोशन मध्ये आहे की रेस्ट आहे. कंडिशन नंबर 3 मध्ये बॉडी कशात आहे, रेस्ट आहे की मोशन आहे, रेस्ट आहे. दॅट इज द लास्ट रेस्ट कंडिशन. त्याच्यानंतर तुम्ही जर पी वाढवला, बघा, बॉडी गोज अंडर प्युअर मोशन. आणि तुम्हाला इथं दिसतं, इथं जर पी वाढवला तर बॉडी गोज इन डायनामिक कंडिशन. म्हणून हा ॲरो बघा, या कंडिशन पासून ते इथपर्यंत ही स्टॅटिक कंडिशन आहे. त्याच्या पुढे मात्र डायनामिक कंडिशन स्टार्ट होते. त्याच्यानंतर मात्र काय स्टार्ट होते, डायनामिक कंडिशन स्टार्ट होते. आणि सरप्राइजिंगली हे बघा, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट ऑब्झर्वेशन, दिस व्हॅल्यू ऑफ कायनेटिक फ्रिक्शन बिकम्स लेस दॅन मॅक्सिमम फ्रिक्शनल फोर्स. म्हणजे याचा अर्थ आपण ह्या टेबलला जरा नीट बघूयात. पी 0 असताना फ्रिक्शनल 0 आहे, पी वाढवला, एफ वाढला, पण हा एफ लेस दॅन एफ मॅक्स आहे. एफ मॅक्सवर आपण स्वतंत्र चर्चा करूयात. अजून पी वाढवला, फोर्स बिकम्स एफ मॅक्स. आणि अजून पी वाढवतच नेलो आपण तर एफ इज लेस दॅन एफ मॅक्स अँड दॅट इज नोन के फॉर कायनेटिक, रिमेंबर. सो इन दॅट कंडिशन बॉडी अंडर प्युअर मोशन डायनामिक कंडिशन, दॅट इज यू कॅन कॉल इट. सो त्याची व्हॅल्यू किती असेल, एफ मॅक्स पेक्षा कमी असेल. आणि बॉडी त्याच्यानंतर नियर अबाउट, मग पुढे बॉडी ती कॉन्स्टंट वेलॉसिटीने जात नाही का, किंवा येस मोशन मध्ये आली ती बॉडी बस, आणि त्याच्यानंतर ती ऍक्सलरेट झाली किंवा काय झालं तरी जवळपास हे एफ के जो आहे तो कॉन्स्टंट राहतो फॉर लॉंग टाइम. ओके, फॉर लॉंग टाइम तो कॉन्स्टंट राहील. आता तुम्ही म्हणाल एफ मॅक्स व्हॅल्यू कशी डिपेंड करायची. बघा, तुम्हाला एक प्रयोग सांगतो. एक ब्लॉक घ्या, वुडन ब्लॉक घ्या, आणि तो आपल्या टीपॉयवरती जो ग्लास असतो, काचेचं जे वरती तुम्हाला टॉप दिसतो त्याच्यावरती ठेवा, आणि त्याला फोर्स तुम्ही अप्लाय करा, त्या बॉडीला मूव्ह करण्याचा प्रयत्न करा. बघा, कमी फोर्सने हे काम होऊन जातं. आणि तेच वुडन ब्लॉक घ्या आणि खाली समोर आपल्या रस्त्यावर जा, कॉन्क्रीट रोडवरती तो ब्लॉक ठेवा, आणि आता फोर्स अप्लाय करा. काय फरक पडतो तुम्ही सांगा, करून बघा. यू कॅन डू दिस एक्सपेरिमेंट. तर तो जो फोर्स पी आहे तो काचेवरती कमी लागणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तिथे एफ मॅक्स रीचेस इझिली. एफ मॅक्स लवकर रीच होईल. म्हणजे एखादा आईस रोड आणि कॉन्क्रीट रोडला कम्पेअर करा, चला दोन एक्स्ट्रीम कंडिशन कम्पेअर करा. आईस रोडवरती तुम्ही ठेवलात तर तुम्हाला फोर्स खूप कमी लागणार. याचा अर्थच असा आहे की तिथे मॅक्सिमम फ्रिक्शनल फोर्स तुम्हाला लवकर रीच होणार आहे, आणि कॉन्क्रीट रोडवरती तुम्हाला हा मॅक्सिमम फ्रिक्शनल फोर्स उशिरा रीच होणार आहे. म्हणून तुम्हाला फोर्स पी जास्त लावावा लागणार आहे. म्हणजे प्रत्येक कॉम्बिनेशनला हा एफ मॅक्स कसा असेल, येस, व्हेरी गुड आन्सर, वेगवेगळा असेल. म्हणजे एखादा वुडन ब्लॉक
on ice road, F max will be different. एखादा wooden block on concrete road, F max will be different. Wooden block kept on a glass road, F max will be different. So these F max will be depend upon the combination of surfaces. म्हणजे ब्लॉकचं काय सरफेस आहे, ब्लॉकचं काय मटेरियल आहे आणि सरफेसचं काय मटेरियल आहे. सो दिस कॉम्बिनेशन गिव्स अस व्हॅल्यू ऑफ एफ मॅक्स. म्हणजे तो जर कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन म्हणून त्याच्यावर डिपेंड आहे, ते पुढे बघणार होत आपण. सो एफ मॅक्स वरती हे डिपेंड आहे. तर ह्या चारही ब्लॉक जर समजले तर फ्रिक्शन आपल्याला समज लक्षात घ्या. म्हणजे फ्रिक्शनल फोर्सची व्हॅल्यू इथे 0 आहे. दुसऱ्या केसमध्ये बघा ती लेस दॅन एफ मॅक्स आहे, बॉडी रेस्ट कंडिशन मध्ये असणार आहे. आणि तिसरी कंडिशन जी इम्पेंडिंग आहे, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट कंडिशन. बघा ही जी कंडिशन आहे ना, ही बघा ही सगळ्यात जास्त आपल्याला वापरायची. इम्पेंडिंग मोशन म्हणजे सरळ सरळ स्टॅटिक कंडिशन आहे, ज्यावेळी फोर्स पी हा सफिशियंट आहे त्या बॉडीला मूव्ह करण्यासाठी. म्हणून त्याला जस्ट टू स्लाइड, जस्ट टू स्लीप, जस्ट टू डिस्प्लेस अशी वेगवेगळी नावं दिली जातात. आणि दॅट इज नथिंग बट इम्पेंडिंग मोशन. दॅट इज अ एक्स्ट्रीम कंडिशन ऑफ स्टॅटिक. तुम्हाला सांगितलं मी, दर इज अ टोक आहे ते. So at that condition, F equal to F max, and that F max is given by mu into R. The mu is a coefficient of friction. Again, remember, coefficient of friction depends upon roughness value. म्हणजे त्या सरफेसच्या कॉम्बिनेशनची रफनेस आहे त्यावरती ते म्यू डिपेंड आहे. म्हणजे जर आईसचं एक्झाम्पल घेतलं तर कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन इज व्हेरी लेस, दॅट इज नियर अबाउट 0.008 एक्सेट्रा. आणि जर आपण साधारण सरफेस घेतला, नॉर्मल सरफेस घेतला, तर म्यू इक्वल टू 0.2, 0.3 असं आपण म्हणू शकतो. सो डिपेंडिंग अपॉन द रफनेस दॅट म्यू इज डिपेंड, अँड दॅट इज वाय एफ इज म्यू आर. So it depends upon mu and R. R is nothing but weight of the block, mg. So ultimately F is depend upon mu mg, means depend upon coefficient of friction, mass of the block. G is constant. So normally frictional force is depend upon the coefficient of friction. That म्हणजे तो surface rough असेल, F max reaches, yes, it takes time and therefore more force you have to apply to move the block. आणि तो जर surface smooth असेल, ओके, तर तुम्हाला कमी फोर्सनी काम होऊन जाणार आहे. सो दॅट इज द सिग्निफिकन्स ऑफ दिस फोर्स पी अँड फ्रिक्शनल फोर्स. सो कीप इन माइंड दिस ग्राफ, दिस 4 ब्लॉक्स अँड दिस फिगर. म्हणजे बघा आपल्याला ह्या खरं तर 2 कंडिशनवरती प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. बघा जेव्हा आपण स्टॅटिक कंडिशन म्हणतो तेव्हा इथे आपलं बघा इक्विलिब्रियम मेंटेन झालंय. दिस पी इक्वल टू एफ मॅक्स, आर इक्वल टू डब्ल्यू, आपण ते बघूयात. आणि दिस इज डायनामिक कंडिशन म्हणजे इथे काहीतरी ऍक्सेलरेशन त्याला आता मिळणार आहे. So in that condition, you have to apply Newton's second law of motion along horizontal direction. But vertically there is equilibrium R equal to W. But along horizontal direction, you have to apply, yes, Newton's second law of motion, because there is an acceleration along horizontal direction. हे सगळं अगदी नीट लर्न करा. पहिल्यांदा आपण शिकलो what is the difference between smooth surface and rough surface and what difference is there. And now this is a condition. आता एक विचार करा, कंडिशन नंबर 2 आपल्याला कधी दिसणार आहे का? कंडिशन नंबर 2 आपल्याला दिसणार नाही, पण ती होणार आहे. बट दॅट इज पॉसिबल ओनली, कारण आपल्याला डायरेक्टली काय दिसतंय, कंडिशन नंबर 3 जे की इक्विलिब्रियम दिसतं आपल्याला, आणि त्याच्यानंतर डायरेक्टली कंडिशन नंबर 4 जे की बॉडी मोशन मध्ये असताना आपल्याला दिसते. सो दिस इज अ मेन कॉन्सेप्ट बिहाइंड फ्रिक्शन. सो कीप इन माइंड and see again this video if you don't understand every point, because every point is important here. What about the frictional force, where it value, how it changes. आणि बघा कंडिशन मी तर दाखवली तुम्हाला, या पॉइंट पासून ही सगळी स्टॅटिक कंडिशन आहे इथपर्यंत, आणि याच्या पुढे काय ती डायनामिक कंडिशन आहे म्हणजे मोशन आहे. आणि सरप्राइजली हा जो एफ के आहे दॅट फॉल्स बिलो एफ मॅक्स, अँड देअर नियर अबाउट दिस व्हॅल्यू रिमेन्स कॉन्स्टंट. इफ पी इज इंक्रीजिंग बट दिस व्हॅल्यू इज नॉट गोइंग टू increase. So this is a main phenomena beyond the friction. आता आपण काही FBDs आणि अँगल ऑफ फ्रिक्शन बघूयात. ओके, बघा आपण अँगल ऑफ फ्रिक्शनला थोडंसं डिस्कस करूयात. बघा ही बॉडी आहे, बॉडीचं टेंडन्सी ऑफ मोशन या डायरेक्शन मध्ये, टेंडन्सी ऑफ मोशन इज इन अलॉंग दिस डायरेक्शन. बघा मी फ्री बॉडी डायग्राम तुमच्या समोर ठेवली आहे. दिस इज अ नॉर्मल रिॲक्शन, दिस इज अ फ्रिक्शनल फोर्स अपोजिंग मोशन. आणि बघा लक्षात घ्या, दिस इज अ वेट mg ऑल्सो देअर. So how many forces are acting on this body? Very crucial question I am asking you. How many forces are acting on this body? बघा तुम्ही काय म्हणाल, काही मुलं काय म्हणतील, force 1, force 2, force 3, 3 forces are acting, which is absolutely wrong answer. Forces are only 2 forces.
बघा कसं काय टू फोर्सेस, बिकॉज हे जे दोन फोर्स आहेत हे आर म्हणा किंवा हा म्यू आर, दीज आर द कंपोनंट्स ऑफ वन रिॲक्शन विच इज इन्क्लाइंड. बघा हा इन्क्लाइंड रिॲक्शन दिसेल मला, इन्क्लाइंड रिॲक्शन दॅट इज अ रिझल्टंट, दॅट इज अ रिझल्टंट. आपण बघितलं की हा रिझल्टंट काय असतो. बघा हा रिझल्टंट काय असतो, रिझल्टंट इज इक्वल टू फ्रिक्शनल फोर्स एफ स्क्वेअर प्लस दिस इज आर स्क्वेअर. सो दिस इज अ रिझल्टंट आर ई विच इज रिझल्टंट ऑफ फ्रिक्शनल फोर्स अँड नॉर्मल रिॲक्शन. आणि बघा ह्या नॉर्मल रिॲक्शनमध्ये आणि ह्या रिझल्टमध्ये जो अँगल क्रिएट झालाय, दॅट पर्टिक्युलर अँगल इज नोन ॲज अँगल ऑफ फ्रिक्शन. दॅट इज कॉल्ड अँगल ऑफ फ्रिक्शन. So angle which the resultant of the force of limiting friction F and normal reaction R makes with the direction of normal reaction R, that is called angle of friction. म्हणजे ह्या रिझल्टंटनी नॉर्मल रिॲक्शनची जो अँगल केलाय that is called, yes, that is called angle of friction. That is angle of friction. Angle of friction again depend upon coefficient of friction, ते बघू आपण. सो बघा इथे दिसते तुम्हाला ओनली टू फोर्सेस. याची थोडीशी एबीडी मी काढतो बघा, जस्ट आय एम ड्रॉइंग एबीडी फॉर दिस. बघा आपण ही फ्री बॉडी काढूयात यांची आणि याला कन्सिडर करूयात. ओके, सो दिस इज लाईक, याला थोडंसं रिड्यूस करू आपण. बघा आता हा फोर्स काढला मी, हा फ्रिक्शनल फोर्स मगाशी काढला होता तसा. ओके, दिस इज a frictional force and this is a normal reaction, then this shows a resultant. Okay, let us put arrow for this. So this is frictional force, this is normal reaction, and this is a resultant, and this angle is angle of friction. तर थोडंसं लॉजिकली बघितलं तर tan phi जर अप्लाय केला आपण, tan phi is equal to opposite F divided by this R, or phi is equal to tan inverse of F by R. This gives us angle of friction. Angle made by resultant reaction with the normal reaction is tan inverse F upon R, F by R, that gives us. Okay, आणि बघा मी ती एबीडी तुम्हाला जे म्हणत होतो ती एबीडी अशी आहे, ओनली इट हॅज टू फोर, यस दीज आर कंपोनंट्स. आपण जेव्हा फोर्स पी अप्लाय करू दॅट विल बी equilibrium there. So this is a angle of friction. आणि बघा this angle of friction related with the, yes, coefficient of friction, ते पण आपण बघूयात आणि रिलेट करूयात. and what is a, you see angle of repose is also there. So let us go for angle of repose. ओके, बघा अँगल ऑफ रिपोजला आपण बघूयात. डेफिनेशन इट्स ओके, बट थोडीशी एक फिजिकल सिच्युएशन इथे बघा काय दिसते तुम्हाला इथे. एक बघा एक फ्लॅट प्लेट आहे आणि त्याच्यावरती आपण हा ब्लॉक ठेवला आहे. पण ह्या फ्लॅट प्लेटला काय केलं आपण, हळूहळू असं इन्क्रीज करत गेलो आपण अँगल त्याचा. हा बघा अँगल असा वाढवत गेलोय. हा बघा एक प्रयोग करू शकता, एक सरळ आपलं फ्लॅट कार्डबोर्ड घ्या, त्याच्यावरती एक ब्लॉक ठेवा आणि त्या कार्डबोर्डचा अँगल हळूहळू वाढवत न्या. तर एक स्टेप अशी येईल, एक अँगल असा येईल ज्यावेळी तुम्हाला काहीच करावं लागणार नाही, विदाऊट एनी अप्लिकेशन ऑफ एक्सटर्नल फोर्स. तो जो ब्लॉक ठेवलाय तुम्ही त्या कार्डबोर्डवरती तो हळूहळू खाली सरकायला लागेल आणि त्यावेळी त्या कार्डबोर्डनी हॉरिझॉन्टलशी जो अँगल केलाय दॅट अँगल इज नोन ॲज अँगल ऑफ रिपोज. सो बघा रफली काय, इट इज अँगल मेड बाय इन्क्लाइंड प्लेन विथ द हॉरिझॉन्टल when body slides down without any application of external force. So it is a minimum angle of inclination of a plane with the horizontal at which body placed on it just begins to slide down. पुन्हा तीच कंडिशन, begins to slide down. म्हणजे त्याच्यानंतर थोडासा अँगल वाढवलात की बॉडी काय होणार आहे, खाली सरकायला सुरुवात होईल. दॅट इज एक्स्ट्रीम कंडिशन ऑफ स्टॅटिक अँड स्टार्टिंग कंडिशन ऑफ डायनामिक कंडिशन. मग अशा वेळेस त्याची फ्री बॉडी डायग्राम जर काढली आपण, बघा हा ब्लॉक काढलाय, हे वेट दिसते तुम्हाला इथे, बघा हा वेट आहे. सो वेट कंपोनंट आहेत mg cos थिटा, mg sin थिटा. बघा आता इथे एक अगदी क्रुशल प्रश्न निर्माण होतो की तुम्ही mg cos थिटा आणि mg sin थिटा कसा घेतलात ते पण आपण क्लिअर करूयात. हा अँगल थिटा येतो तो कसा येतो ते पण आपण याच्यात बघूयात. आणि लास्टला आपण याचं इक्विलिब्रियम किती फोर्सेसच्या अंडर होतं ते पण बघूयात. बघा थोडंसं पहिल्यांदा आता मी हे समजून सांगतो तुम्हाला, हाऊ इट बिकम्स mg cos थिटा and mg sin theta. So let us understand this. बघा आता ही ऍक्सिस काढली आहे, समजा बघा ही मी आता एक्स ऍक्सिस काढली. ओके, आणि ही बघा वाय ऍक्सिस. तुम्ही म्हणाल कुठलं एक्स ऍक्सिस कुठलं वाय ऍक्सिस, हे बघा आपण याला काय घेतलंय, एक्स ऍक्सिस म्हणलं आपण याला. दिस डायरेक्शन इज टेकन ॲज अ एक्स ऍक्सिस
अँड दिस डायरेक्शन इज टेकन ॲज वाय ॲक्सिस. म्हणजे ही जी प्लेन आहे ना, हे बघा, हे इन्क्लाइनला ह्याला पॅरलल आहे ना, त्याला आपण काय म्हणलंय, एक्स म्हणलंय. आणि त्याला जे परपॅन्डिक्युलर घेणार आहोत आपण, त्याला आपण काय म्हणलंय, वाय म्हणलंय. ओके, तर हे तर कळलं, हे एक्स आहे आणि हा वाय आहे. बघा, थोडं विचार करू. वेट तर वर्टिकली डाऊनवर्ड असणार आहे, तर काही डाऊट आहे का? वेट इज वर्टिकली डाऊनवर्ड, दॅट इज वाय इट इज कॉल्ड एम जी. चला, लेट अस टेक दिस स्मॉल एम जी. स्मॉल एम जी. आता मला काय म्हणायचं आहे की इथला अँगल येतो थीटा. आता तो कसा येतो बघू आपण. बघा, हा अँगल कसा थीटा येतो. तर एक लाईन अशी काढली मी, एक लाईन अशी काढली आणि याला मी जोडून टाकतोय. चला, ओके. सो दिस अँगल इज थीटा, दिस अँगल इज थीटा. इथे एक मी व्हर्टिकल लाईन पण एक ड्रॉप करतो. बघा, एक व्हर्टिकल लाईन इथून ड्रॉप केली मी. बघा, सो टेल मी व्हॉट इज अँगल बिटवीन दीज टू लाईन. येस, 90 डिग्री. 90 डिग्री. हे अँगल बघा, मी याला काय करतो, ग्रीन करतो. बघा, हा ट्रायंगल, ग्रीनवाला जो ट्रायंगल आहे, हे थीटा अँगल आहे, हा 90 आहे. तर मला एवढं सांगा, एवढाच अँगल काय येतो. येस, दिस विल बिकम्स 90 मायनस थीटा. डाऊट याच्यात काही? 90 मायनस थीटा. पण मला हा अँगल पाहिजे, लक्षात घ्या, मला हा अँगल पाहिजे. मग कसा काढणार? या 90 मधनं, या 90 मधनं हे मायनस करा. म्हणजे काय करा, 90 मायनस 90 मायनस थीटा. So 90 minus 90 plus theta get cancel. So final answer theta. लक्षात घ्या, इथला अँगल काय आला, थीटा आलाय, म्हणून हा थीटा लिहिला. आता पुढचा प्रश्न उरतो, जर हा एक फोर्स आहे आणि याला अँगल याला लागून आहे, तर ज्याला अँगल लागून असतो तो कुठला कंपोनंट असतो, कॉस कंपोनंट. म्हणून काय, हा घेतलाय एम जी कॉस थीटा अँड दिस कंपोनंट टेकन एम जी यस साइन थीटा. आणि ही नॉर्मल रिॲक्शन, ती ॲज युजल काढली मी, नॉर्मल रिॲक्शन. आणि बघा, हे असा फोर्स इथे एवढे असे डेव्हलप होत आहेत. अँड देर इज अ फ्रिक्शनल फोर्स रिमेनिंग. फ्रिक्शनल फोर्स कसा आहे, डायरेक्शन डाऊनवर्ड आहे ना, फ्रिक्शन फोर्स अपवर्ड आहे. फ्रिक्शनल फोर्स अपवर्ड, एफ इज इक्वल टू, सध्या त्याला मी एफ मॅक्स म्हणेल, एफ लिमिट म्हणेन, काही जण त्याला एफ लिमिट पण म्हणतील. दॅट विल बी अ म्यू आर. हे आपण पुढे पाहूयात. ओके, दॅट इज एक्सपेरिमेंटली प्रूव्ड, देर इज नो डाऊट इन दॅट. तर अशा वेळेस आपण याला अँगल ऑफ रिपोज म्हणणार आहोत. बघा, दोन गोष्टी शिकल्या. अँगल ऑफ रिपोज म्हणजे काय, द मिनिमम अँगल ऑफ इन्क्लेशन ऑफ ए प्लेन विथ द हॉरिझॉन्टल ॲट विच बॉडी प्लेस्ड ऑन इट जस्ट बिगिन्स टू स्लाइड्स डाऊन. असा अँगल त्या इन्क्लाइन प्लेननी केला जेव्हा बॉडी कुठल्याही फोर्स विना, फक्त त्याच्या वेटमुळं, फक्त त्याच्या इनर्शियामुळे तो खाली येतो. अशा वेळेस तो अँगल म्हणजे अँगल ऑफ रिपोज. आणि त्याची फ्री बॉडी डायग्राम जर काढली तर ही तुमच्या समोर दिसते. पॉईंट मास डायग्राम पण काढले, बघा, लक्षात घ्या इथे. अँड हाऊ इट बिकम्स थीटा, तो पण पॉईंट इथे क्लिअर झाला. आता मला याच्यात शेवटचा क्रुशियल प्रश्न विचारायचा आहे, हाऊ मेनी फोर्सेस आर ऍक्टिंग ऑन दिस बॉडी. येस, दिस टाइम येस, एक्सपेक्टेड करेक्ट आन्सर. येस, व्हेरी गुड. टू फोर्सेस आर ऍक्टिंग. ओनली 2 फोर्सेस आर ऍक्टिंग. हाऊ 2 फोर्सेस? अरे बघा ना, हा एम जी आहे ना, दीज आर 2 कंपोनंट्स, एम जी कॉस थिटा, एम जी साइन थिटा, हे कंपोनंट्स आहेत. आणि हे फ्रिक्शनल फोर्स आणि आर हे काय? येस, दे आर ऑल्सो कंपोनंट. मग ह्याचा रिझल्टंट कुठे आहे? याचा रिझल्टंट असाच असला पाहिजे. म्हणून याचा मी काय म्हणतोय की इथे 2च फोर्स ऍक्ट आहेत, एक तर आर ई आणि हा दुसरा एम जी. बस. म्हणजे खरं तर हे काय माहिती का, बघा, हे अगदी सोपं आहे. इथे 2च फोर्स मी तुम्हाला काढून दाखवतो. बघा, 2 फोर्स आहेत. हा बघा, हा एक फोर्स आणि खाली एक फोर्स आहे. म्हणजे मी याला थोडंसं नीट काढतो. बघा, हा फोर्स आहे आर ई, हा फोर्स आहे एम जी. ओके, so that's why RE is equal to mg. For this condition, RE equal to mg. Remember this. So this is system under equilibrium. Yes, under 2 forces only. That is RE and mg. Only 2 forces are there. RE equal to mg येतं directly. आणि म्हणून काय येतं, F max equal to this mg sin theta and R equal to this mg cos theta. So there is a balance along this new x-axis and y-axis also. So this is a perfect condition of equilibrium. And that at that condition, whatever angle made by inclined plane is a theta. That is why it is called angle of repose. Okay, angle of repose. आता पुढचा अजून एक मी याच्यात ऍड करतो. या कंडिशनला तुम्ही जर थोडा विचार केलात तर हा अँगल ऑफ फ्रिक्शन आहे की नाही. अँगल ऑफ फ्रिक्शन म्हणजे काय शिकलो होतं आपण. येस, नॉर्मल रिॲक्शन मध्ये आणि रिझल्ट मध्ये जो अँगल आहे त्याला आपण काय म्हणलं होतं, अँगल ऑफ फ्रिक्शन म्हणलं होतं. मग मला सांगा, मी असं म्हणू शकतो का इथं, थीटा इज इक्वल टू फाय. येस, देर इज नो एनी डाऊट इन दिस. काय डाऊट आहे मला सांगा, थीटा इक्वल टू फाय येणार आहे, बिकॉज दिस इज अ व्हर्टिकल लाईन आणि ही वाय लाईन आहे. मग या व्हर्टिकल लाईनला हे अपोजिट अँगल आहेत.
तर या कंडिशनला थिटा इक्वल टू फाय येते. याला प्रूव्ह पण करता येते. यू कॅन फाइंड इन बुक्स ऑल्सो. म्हणजे एफ मॅक्स इक्वल टू एम जी साईन थिटा म्हणा, आर इक्वल टू एम जी कॉस थिटा म्हणा, इक्वेटिंग वन डिवायडिंग 1/2 म्हणा, एम जी साईन थिटा बाय एम जी कॉस थिटा, एम जी कॅन्सल साईन थिटा बाय कॉस थिटा इज अ टॅन थिटा, and f max r is nothing but tan phi, and that gives us okay theta equal to phi. पण मी सांगतो तुम्हाला या लॉजिकने पण लक्षात ठेवता येईल, theta equal to phi is a म्हणजे at the condition of equilibrium, yes, angle of friction is equal to angle of repose. At this condition, remember conclusion of this is what? Angle of friction ज्याला आपण phi म्हणलं होतं, that will be equal to angle of repose. Repose म्हणजे sleep, लक्षात घ्या, sleeping. Okay, this is angle of repose. So angle of friction, angle of repose are equal at the condition of equilibrium, and that particular angle is known as, yes, angle of repose. Okay, बघा आपण थोडंसं रीड करूयात law of static friction and law of kinetic friction. Actually these are verified laws and done by, and generally called Coulomb's law of friction. So what is this? The magnitude of limiting friction, that is F max, F limit between any two bodies is directly proportional to normal reaction between them. So F is directly proportional to N वापरला इथं, N generally वापरला जातं reaction ला. So in our language F is directly proportional to R, and that proportionality constant is known as a, yes, very good, coefficient of friction. The direction of limiting frictional force is always opposite to direction in which body is now on the verge of moving, that is impending motion over the another. So जिकडे टेंडन्सी ऑफ मोशन आहे त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये लिमिटिंग फ्रिक्शन डेव्हलप होईल. आपण पाहिले ऍक्शन रिॲक्शन पेअर ऑफ, यस, रिॲक्शन पेअर ऑफ फ्रिक्शनल फोर्स. सो फोर्स ऑफ फ्रिक्शन इज इंडिपेंडेंट ऑफ अपरंट कॉन्टॅक्ट एरिया. म्हणजे बघा त्या सरफेस रफनेस जर असेल तर त्याचे वेगवेगळे पॉईंट असतील, आणि त्या सरफेस एरियावरती बघा तो टोटल सरफेस एरिया जरी घेतला आपण, सो दॅट इज डिपेंड अपॉन, म्हणजे इथे आपण एरिया जो आहे तो अगदी फ्रिक्शनसाठी इंडिपेंडेंट आहे. फ्रिक्शन इज इंडिपेंडेंट ऑफ इट्स कॉन्टॅक्ट एरिया. द कन्क्लुजन इज दॅट. अँड फोर्स ऑफ फ्रिक्शन डिपेंड्स अपॉन रफनेस और स्मूथनेस ऑफ कॉन्टॅक्ट सरफेस. आपण पाहिलंय सरफेस रफनेस जास्त असेल, कोएफिशिएंट ऑफ फ्रिक्शन जास्त असेल, सो करस्पॉन्डिंग फ्रिक्शनल फोर्स ऑल्सो मोर इन दॅट केस. ओके, सो दिस इज अ लॉज आउटकम ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. आणि सिमिलरली फॉर कायनेटिक फ्रिक्शन, its value is less than limiting friction. That is an important conclusion. Fk is less than F max. We have seen that. Its value does not depend upon types of motion of body, such as if motion is accelerated, retarded, or constant. Motion means motion. So it has maintained value constant throughout the motion, whatever type of motion is there. And it depends upon normal reaction. So these are the laws. You can remember these laws, or you can observe these laws. But that four body concept is very important for us, and that is the outcome just really collected in one form, that is law of static friction, law of kinetic friction. Okay, so let us practice some ABDs for this lecture, and then in next lecture we can solve some examples also. Okay, let us derive the relation between coefficient of friction and angle of friction. बघा छोटंसं रिलेशन आहे, but important relation आहे. आपलं माहिती आहे, ॲज पर द कुलम्स लॉ ऑफ फ्रिक्शन आपण शिकला आता, एफ मॅक्स, एफ लिमिट म्हणा किंवा एफ मॅक्स म्हणा, एफ मॅक्स इज डायरेक्टली proportional to normal reaction. Okay, you know that. So F max is equal to mu r. This mu is what? Coefficient of friction, which is called constant of proportionality, and that mu is mu s, you can call it specifically F max divided by r, or simply in general language it is F by r. So mu s is equal to what? F by r. बघा आता मी पुन्हा येतो अँगल ऑफ फ्रिक्शन कडे. काय अँगल ऑफ फ्रिक्शन आहे? इफ यू ड्रॉ, ओके, बघा इथे एक आपण पार्टिशन करूयात. सो दिस इज आर. ओके, दिस इज आर having two components, one component along this direction, suppose one component along this direction. So you know that is F max. This is F max म्हणा किंवा नुसतं F म्हणा. आता this is normal reaction and this is RE, and you know angle of friction is what? This phi. So mathematically tan phi is equal to opposite F max by R. बघा या डायग्रामवर कळत नसेल तर मी एक दुसरी डायग्राम काढतो, ट्रायंगल काढतो. बघा हा ट्रायंगल काढला मी, हा बघा हा R आहे, दिस इज R, दिस इज F, and this is yes resultant.
and this angle is phi. So opposite by, yes, F max by R. So tan phi is also F max by R. Mu s is also F max by R. So equating these two equations, what we get, mu s is equal to tan of phi. म्हणजे काय? Coefficient of friction become tangent of angle of friction. So this is a relation between coefficient of friction and angle of friction. Very important and crucial relation for, yes, for analysis purpose. Mu s is equal to tangent of phi. So phi is a tan inverse of coefficient of friction also you can say, and you can use sometime. बघा कधी phi ची व्हॅल्यू आपल्याला दिली जाते, angle of friction ची व्हॅल्यू दिली जाते. You can calculate mu s by using this relation. Mu s is equal to tan of phi. So let us draw some FBDs and get perfect in FBDs. Okay, let us practice some, yes, FBD of common system. बघा आपण अगदी शांतपणे रिलॅक्स पण आपण काय करू, यांच्या फ्री बॉडी डायग्राम काढूयात. बघा हा ब्लॉक आहे, हा सरफेस आहे, प्रत्येकाचं मास पण इथं ठीक आहे. आपण याचं पण मास घेऊन टाकूयात 10 किलोग्राम. ओके, 10 किलोग्राम, 10 kilogram. Okay, so let us draw free body diagram of each. Okay, this is a block. अगदी relax practice करायची. Okay, so this is a, yes, surface. This is surface, nothing else. Weight काढा, प्रत्येक वेळी आधी weight काढा. So this will be a 10g, and remaining this is x-axis, this is y-axis, this is y-axis. So if you take like this force P, याला आपण थोडंसं स्ट्रेट काढूयात म्हणजे प्रेझेंटेशन छान होईल त्याचं. सो दिस इज पी अँगल. बघा हा अँगल समजा तुम्हाला दिलाय, लेट अस कॉल इट थीटा. बघा हा थीटा, पी कॉस थीटा. बघा आधी सगळे फोर्सेस काढून घेऊयात आपण. पी साइन थीटा, दिस इज पी साइन थीटा. अँड नाव रिॲक्शन, व्हेरी क्रुशियल, व्हेरी क्रुशियल फोर्स, that is this force. Okay, normal, opposite also, this is a normal reaction. Yes, this is action, this is reaction. आणि बघा आता motion कुठे आहे? Motion is in the direction of P. So that is why frictional force, जे की आता आपलं काय घ्यायचं आहे, नेहमी म्यू आर घ्यायचा आहे, तो इथे असेल म्यू आर. बघा ही कुणाची FBD आहे? फ्लोअरची आहे, जी गरज फार पडत नाही, पण हे काढलंच पाहिजे आपण, कारण हे बघा पुढे ब्लॉक ओव्हर ब्लॉक शिकताना हे खूप कामाला येणार आहे. So this is a free body diagram of this. बघा weight घेतला 10g vertically downward. This is normal reaction as usual, perpendicular to surface. This is frictional force opposite to, yes, tendency of motion, opposite to tendency of motion. And P has two components. याला पॉइंट मास मध्ये पण कन्वर्ट करता येते, पण मी प्रॉब्लेम करताना तुम्हाला पॉइंट मासचा कन्सेप्ट सांगतो. पण आता फ्री बॉडी डायग्राम बघून घ्या एव्हरीवेअर. बघा आता इथे दिसतंय इन्क्लाइंड, बट सरफेस इन्क्लाइंड. इट इज सिमिलर. सो बघा मला हे इथे तुम्हाला हा हॉरिझॉन्टल फोर्स असला असता तर काय केलं असतं आपण ते बघू शकतो. समजा ओके दिस इज सिमिलर, पण हे काढू आपण. बघा ही FBD काढूयात, जस्ट प्रॅक्टिस इट. ओके, दिस इज सरफेस. ओके, दिस इज सरफेस. चला आपण यूज करू वेट 10g. वेटची लाईन ऑफ ऍक्शन काढूयात 10g. अँड दिस इज, येस, नाव you know that action reaction pair. And motion कुठे आहे? बघा हे पुशिंग फोर्स आहे, म्हणजे मोशन तर इकडे आहे ना. सो फ्रिक्शनल फोर्स इन दिस डायरेक्शन, दॅट इज म्यू आर. इमिजिएटली इथे काढा, म्हणजे कळतं म्यू आर. अँड व्हॉट एव्हर फोर्स, बघा हा फोर्स जो आहे ना तो काय करता येतो आपल्याला माहिती आहे का? इक्विलिब्रियमचा हा फोर्स आहे, हा असा डायरेक्शन मध्ये आहे. तर अशा फोर्सला लक्षात घ्या, असं पुढे वाढवता येतं. अशा फोर्सला हे पुढं वाढवता येतं. देर इज अ लॉ, प्रिन्सिपल ऑफ ट्रान्समिसिबिलिटी म्हणतात ते. मी कधी तुम्हाला सांगेन तो. सो दिस कंपोनंट्स, दीज आर टू कंपोनंट्स. विच कंपोनंट्स? पी कॉस थीटा अँड दिस वन पी, येस, व्हेरी गुड, पी साइन थीटा. बघा पी कंपोनंट, पी चे दोन कंपोनंट, वेट. हाऊ मेनी फोर्स आर ऍक्टिंग ऑन दिस बॉडी? Yes, very good answer. 3 forces are acting. One is a weight, other is a resultant of normal reaction frictional force, and applied force P. So only 3 forces are acting here. बघा इथे जागा आहे तर मी थोडीशी ऑपॉर्च्युनिटी घेतो की याचा पॉइंट मास डायग्राम कसा काढता येतो. बघा पॉइंट मास डायग्राम काढण्यासाठी तुम्ही एक एक्स ऍक्सिस काढा, एक वाय ऍक्सिस काढा. बघा एक वाय ऍक्सिस काढा आणि बघा कसं पॉइंट मास डायग्राम काढता येतो. बघा दिस इज, येस, 10g. This is 10g,
and this component is yes p cos theta. बघा डाउनवर्ड एक कंपोनेंट आहे p sin theta. This is normal reaction and this one is a frictional force, that is mu r. म्हणा दरवेळेस यस लिहित नाही मी mu r. बघा काय केलंय, या ब्लॉकला एका पॉइंट मास मध्ये कन्वर्ट केलंय. पॉइंट मास इज अ कन्सेप्ट, इज सच कन्सेप्ट यू कॅन, yes, you can ignore size and shape of the body, but you must consider mass of the body. That is a point mass. That is a point mass. म्हणजे ह्या ब्लॉकची जी साईज आहे ती बघा, ब्लॉकची साईज आपल्या इथे काहीच म्हणजे कन्सिडर करायची नाहीये, फक्त ती आपल्या एक सोयीसाठी, एक फिलिंगसाठी काढायची. पण आवर मेन पर्पज इज दिस, म्हणजे आपल्यासाठी ट्रक, कार, एव्हरी बॉडी इज अ पॉइंट मास. एव्हरी बॉडी इज अ पॉइंट मास हिअर. ओके, बघा आता हा 10 किलोग्रामचा एक एफबीडी काढून घेऊयात. बघा मी इथे क्रॉस ब्लॉक काढावा लागेल आता, बिकॉज इथे क्रॉस दिसतोय तुम्हाला ब्लॉक, हे बघा. आणि इथे बघा इन्क्लाइंड सरफेस. बघा आता इन्क्लाइंड सरफेस आलाय, हा अँगल थीटा असला पाहिजे. बघा आपण ह्याची एफबीडी कुठे काढली, यस अँगल ऑफ रिपोज शिकताना आपण काढलंय, तरी आपण इथे डबल काढूयात. बघा हा फोर्स पी आहे, याला प्रॉपर एरो द्या, आणि दिस ऍक्सिस इज अ एक्स ऍक्सिस, आणि त्यांनी काहीतरी अँगल केला असेल, लेट अस कॉल इट अल्फा. ओके, जरुरी नाही की पी अँगल असला पाहिजे, अँगल सेम. सो दिस विल बी पी कॉस अल्फा. आणि इथे कंपोनंट तुम्ही म्हणाल सर तुम्ही दरवेळेस इथं काढता, आता इथं काढताय. लक्षात घ्या ब्लॉक आहे का, इथंच आहे ना तो, ब्लॉकची साईज आहे काही नाहीये साईज, सो मी तिथे पण काढू शकतो. सो मोशन कुठे आहे, मोशन या डायरेक्शन मध्ये. सो फ्रिक्शनल फोर्स बघा म्यू आर, इथे बघा नॉर्मल रिॲक्शन, दिस इज नॉर्मल ऍक्शन. आता राहिला फक्त वेट. सो वेट इज हिअर. बघा हा वेट mg किंवा 10g जे म्हणाल ते, आणि त्याचे दोन कंपोनंट. त्याचे दोन कंपोनंट कसे, हा अँगल किती, थिटाच. सो 10g कॉस ऑफ थिटा. ओके 10g. बघा प्रॉब्लेम मध्ये खूपदा येणार आहे, तरी पण मी तुम्हाला एक का सांगतोय, तर तुम्ही थोडीशी प्रॅक्टिस करा, म्हणजे प्रॉब्लेम करताना आपला यस कळेल. सो 10g हॅव्हिंग टू कंपोनंट्स, one is a 10g cos theta, other is a 10g sin theta. P has two components, P cos alpha, P sin alpha, and normal reaction. म्हणजे पुन्हा किती फोर्सेस आहेत, yes, very right answer, 3 forces are there, only force P, it has component, weight, it has component, normal reaction frictional force, it has resultant, so that resultant, force P and weight, only 3 forces are there, so 3 forces under equilibrium, it is a concept of that. Okay, चला आता शेवटची आपण एबीडी काढूयात. बघा हा ब्लॉक काढला मी इथे, हा ब्लॉक काढला, आणि इथे बघा हा सरफेस काढतोय मी. ओके, हा जो सरफेस आहे ना तो मी इथे काढतोय. ओके, सो बघा आता वेट आहे, ॲज युजल वेट काढा, वेट जे असेल ते 10g, आणि इथे एक फोर्स आहे, समजा त्याला एफ म्हणा किंवा पी म्हणा, चला आपण नेहमीप्रमाणे पी म्हणतो आपण. हा पी ॲज इट इज. बॉडीचं मोशन कुठे आहे, स्लायडिंग होईल. नॅचरल मोशन काय, स्लायडिंग. ओके, ते स्लायडिंग प्रिव्हेंट करायचंय, दॅट्स ओके, बट स्लायडिंग इज येस, दॅट्स वाय फ्रिक्शनल फोर्स इज युअर म्यू आर. अँड दिस इज अ रिॲक्शन. रिॲक्शन कुणाकडून आली, वॉल कडून आली. ही बघा ऍक्शन, ही बघा ऍक्शन आर, आणि याच्या अपोजिट हे बघा, याच्या अपोजिट हा फ्रिक्शनल फोर्स आहे. जसं या सरफेसला हे ऍक्शन आणि हे ऍक्शन होतं की नाही, तसं या सरफेसला बघा ही ऍक्शन आहे, ही पण ऍक्शन आहे, आणि ही नॉर्मल रिॲक्शन आहे. दीज आर द नॉर्मल रिॲक्शन अँड दिस ऑल्सो अ फ्रिक्शनल रिॲक्शन. सो असं आपण फ्री बॉडी डायग्रामची प्रॅक्टिस करू शकता. सो इन दिस वे, सो रिमेंबर दीज डायग्राम्स ऑल्सो, डू प्रॅक्टिस युअर सेल्फ. आणि पुन्हा पुढच्या सबसिक्वेंट लेक्चर प्रत्येक वेळी आपल्या ही फ्री बॉडी डायग्राम काढायचे, पॉईंट मासचं पण कन्सेप्ट काढायचं आहे. बट रिमेंबर दॅट. बघा खूप मोठा लेक्चर झाला आणि व्हेरी इम्पॉर्टंट लेक्चर. सगळ्या फ्रिक्शनचा जो काही कन्सेप्ट आहे तो आपण इथे पॉसिबली सगळा लर्न केलाय. जस्ट नोट डाऊन ऑल इम्पॉर्टंट पॉइंट्स टेकिंग फ्रॉम दॅट 4 body system, that particular graph, that table, what is angle of friction, what is the coefficient of friction, what is the relation between coefficient of friction, angle of repose, all these things. Just remember and ready to solve examples and subsequent MCQs. Okay, let us stop here. Thanks for watching this.